आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने या पत्रकार परिषदेचं आयोजन आपण केलेलं आहे आणि विषय आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीचं एक विस्तारित असं अधिवेशन 3 ऑगस्ट 2024 रोजी सावंतवाडीतल्या बॅरिस्टर नाथ पै या सभागृहात संपन्न होणार आहे। आणि या अधिवेशनासंदर्भात या अधिवेशनात नक्की कोण अपेक्षित आहेत, अधिवेशनामध्ये काय विषय असतील, अशा पद्धतीची ही पत्रकार परिषद आहे। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं 3रं पर्व सुरू झालं आणि या सगळ्या विषयामध्ये त्यावेळी विरोधकांनी बरेचसे दावे केलेले आणि ते सगळे दावे फोल टाकत आपण परत 3ऱ्यांदा सन्माननीय पंतप्रधानपदी नरेंद्रभाई मोदी यांची निवड झाली आणि देशाचा कारभार सुरू झाला। या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, या सगळ्या निवडणुकांची तयारी सुरुवात झाली आणि ज्या राज्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत ते आपलं महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षेपेक्षा थोडं कमी यश मिळालं, तर त्या सगळ्या थोडं जे काही कमी यश मिळालं त्या सगळ्याची भरपाई विधानसभेच्या निकालाने किंवा विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने भरून काढण्याचा मनोदय आमच्या पार्टीचे सगळे ज्येष्ठ नेते आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याची तयारी केलेली आहे। तर या पार्श्वभूमीवर गेल्या रविवारी म्हणजे 21 जुलैला पुणे येथे महाराष्ट्र प्रदेशचे एक विस्तारित कार्यकारिणी म्हणजे ज्याला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या संज्ञेमध्ये अधिवेशन म्हणतो, तर ते अधिवेशन संपन्न झालं आणि या अधिवेशनाला देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा उपस्थित होते। त्यांनी मार्गदर्शन केलं। आपले प्रभारी सुद्धा भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव ही मंडळी उपस्थित होती। सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब आणि सगळीच पूर्ण नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती। महाराष्ट्रातून साधारणतः एक 9000 कार्यकर्ते त्या संमेलनामध्ये त्या अधिवेशनामध्ये सम्मिलित झाले होते आणि त्या अधिवेशनामध्ये पुढच्या निवडणुकीची व्यूहरचना कशी असेल असा एक कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि उत्साह त्या अधिवेशनाच्या निमित्त आला आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं अधिवेशन भरवावं, प्रत्येक मंडळामध्ये अशा प्रकारचं अधिवेशन भरवावं। म्हणजे जनरली आपली कार्यकारिणी जे कोण पदाधिकारी असतात ते सम्मिलित होतात, पण या सगळ्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे घटक आहेत, जे मोर्चा आहेत, प्रकोष्ठ आहेत, आमची सहकार चळवळ आहे, या सगळ्या लोकांना सम्मिलित करावं आणि मार्गदर्शन करावं अशा पद्धतीची त्या अधिवेशनाची संकल्पना आहे। खरं तर संपूर्ण कोकण आणि आपला जिल्हा यामध्ये आपल्याला भरघोस यश मिळालं। राणेसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली इथल्या सगळ्याच आमच्या नेत्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं। संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला खूप चांगलं यश मिळालं। त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, ऊर्जा आहे। इतर महाराष्ट्रासारखी स्थिती इथे नाही, पण हाच उत्साह, हीच ऊर्जा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या मताधिक्यामध्ये परावर्तित करण्यासाठी अशा प्रकारचं अधिवेशन संपन्न होणार आहे। या अधिवेशनामध्ये 1000 पेक्षा जास्त कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सम्मिलित होतील। आमच्या जिल्ह्याची पूर्ण जिल्हा कार्यकारिणी, तालुक्याच्या कार्यकारिणी, प्रदेशाचे आमचे पदाधिकारी, मग आमचे 7 मोर्चा आहेत, महिला मोर्चा आहे, युवा मोर्चा आहे, किसान मोर्चा आहे, असे सगळे SC मोर्चा आहे, अशा सगळ्या मोर्चाची पदाधिकारी मंडळी, आमचे प्रकोष्ठ आहेत, जे 18 प्रकोष्ठ ज्याला आपण सेल म्हणतो, तर त्याची एक रचना आमची पूर्ण झालेली आहे। तर ती सगळी मंडळी या सगळ्या अधिवेशनामध्ये सम्मिलित होतील आणि पूर्ण जोशपूर्ण असं संपूर्ण या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करणार असं अधिवेशन असेल। या अधिवेशनाला प्रदेशातून कोणतरी एक मोठा नेता तर उपस्थित राहीलच, पण सन्माननीय राणेसाहेब, या लोकसभेचे खासदार, सन्माननीय पालकमंत्री, प्रदेशाचे सरचिटणीस विक्रांत पाटील, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि बाकी जिल्ह्यातली सगळीच मंडळी
नितेशजी राणेसाहेब आहेत, निलेशजी राणेसाहेब आहेत, राजन तेली साहेब आहेत, आमचे अतुलजी काळसेकर आहेत, प्रमोद जठार आहेत, ही सगळी मंडळी उपस्थित राहणार आहेत। या अधिवेशनामध्ये विविध विषयाचे अभिनंदनाचे ठराव संपन्न होतील। त्याचप्रमाणे जिल्ह्यात गेल्या 5 वर्षामध्ये जे काही काम झालेलं आहे त्या सगळ्या कामाची एक चर्चा होईल। अनेक चांगले उपक्रम राबवलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्या सगळ्याची एक चर्चा त्या ठिकाणी होईल। वरिष्ठ नेते मार्गदर्शन करतील आणि या सगळ्यामध्ये एक दुसरा जो विषय आहे तो सन्माननीय राणे साहेबांचा एक नागरी सत्कार भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी संपन्न होईल। त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण साहेब ज्यांनी या पूर्ण कोकणचं नेतृत्व केलं आणि एक भिवंडीचा अपवाद वगळता सगळेच खासदार या विभागाचे निवडून आले। विधान परिषदेमध्ये सुद्धा एक चांगलं यश त्यांनी मिळवून दिलं, त्यामुळे त्यांचा सुद्धा सत्कार या निमित्ताने संपन्न होईल। या सगळ्या संमेलनामध्ये मगाशी म्हटलं तसं जिल्ह्यामध्ये आमचं सहकाराचं जाळं मोठं आहे। जिल्हा बँक आमच्याकडे आहे, खरेदी विक्री संघ आहेत, मला वाटतं 80% दरम्यान सोसायटी आपल्याकडे आहेत। ह्या सगळ्यांचे पदाधिकारी या सगळ्या अधिवेशनामध्ये उपस्थित राहतील आणि एक या अधिवेशनाच्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्यातील सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये एक चांगला उत्साह आणि पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही मार्गदर्शन अपेक्षित आहे ते प्रदेशाकडनं देण्याचं काम त्या अधिवेशनामध्ये होईल। तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या अधिवेशनाचं थोडं प्रसिद्धी व्हावी या अनुषंगाने ही अधिवेशनपूर्व एक पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतली। सगळेच आमचे मार्गदर्शक दिली साहेब, जिल्हा बँकेचे दळवी साहेब, आमचे सरचिटणीस महेश सारंग, संजू राजा आणि सगळीच मंडळी, आमचे सगळे मंडल अध्यक्ष उपस्थित आहेत जे या सगळ्या अधिवेशनाची तयारी करतात। आता मगाशी मी म्हटलं असं जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, सहकारातली मंडळी, हे जिल्ह्याचंच अधिवेशन इकडे आहे। जिल्ह्याचं असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्याकडे 70 जिल्हे आहेत संघटनात्मक, त्या 70 जिल्ह्यांमध्ये आणि 750 मंडल आहेत आमच्याकडे। तर प्रत्येक मंडलामध्ये सुद्धा अपेक्षित आहे हे अधिवेशन झाल्यानंतर प्रत्येक मंडलाचं असं अधिवेशन होईल। आंबोली मंडलाचं वेगळं होईल, बांधा मंडलाचं नाही। भाजपचं कसं आहे की कार्यकारिणी ती एका ठिकाणी घेतात। बावनकुळे साहेबांनी तेव्हा कणकवलीत घेतली, आता कालचा एक कार्यक्रम झाला त्याचं नियोजन बैठक होती कुडाळला घेतली। तर प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांना त्याचं नियोजन करण्याची संधी मिळावी किंवा तिथल्या कार्यकर्त्यांना जास्त संख्येने उपस्थित राहून आम्ही फिरत असतो। असं आणि कार्यकर्ते कोणतीही भूमिका मांडू शकतात, निर्णय त्याचा महायुतीतले किंवा आमचे वरिष्ठ पदाधिकारी घेतील आणि 100% याचा अर्थ असा आहे की निवडणुकीपुरताच आम्ही हा शब्द वापरत नाही, तर संघटनदृष्ट्या 100% म्हणजे आपली संघटना परिपूर्ण असायला पाहिजे। प्रत्येक बूथ जिंकण्याचं, प्रत्येक गाव जिंकण्याचं, पंचायत समिती जिंकण्याचं। भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे की तिने मतदारसंघ भाजपने स्वबळावर लढवाय अशी आपली भूमिका आहे का? आपण एक भाजपचे जिल्हाध्यक्ष, भाजप पक्ष तुम्हाला वाढवायचा असेल तर अशी तुमची भूमिका आहे का? संघटनेचा प्रमुख म्हणून कार्यकर्त्यांची जी भूमिका राहील त्या भूमिकेला पाठिंबा देणं आणि ती भूमिका योग्य ठिकाणी मांडणं हे माझं काम आहे, समन्वयाचं काम आहे। तशी मी भूमिका मांडेन कार्यकर्त्याची। भाजप गेले काही महिने स्वबळाचा नारा देत होते, पण पुण्यातल्या अधिवेशनानंतर काय महायुतीतूनच लढायचं असं काय वरिष्ठांनी सांगितलं का तुम्हाला? त्यामुळे कोण असं दावाच करत नाहीये की बाबा तिन्ही मतदारसंघ भाजपलाच द्या वगैरे असं काय कोण सांगतच नाही। स्वबळावर लढण्याचा विषय नाही, लोकसभा सगळ्या आपण महायुतीमध्ये लढल्या, त्यामुळे स्वबळाचा विषय नाही। दुसरं विधान परिषदची निवडणूक आहे ती पण आपण सहकार्यानं बरोबर घेऊन लढलो, त्यामुळे स्वबळाचा नारा होता आणि कधी बदलला असं काही झालेलं नाही। ऐकत नाही असं नाही आहे, ऐकत नाही असं प्रेसमध्ये नव्हतं। विषय असा होता की जी लोक आपलं काम काहीतरी प्रलंबित आहेत म्हणून जी नेत्यांपर्यंत पोचतात ते होतं, पण काही असे अनेक प्रश्न आहेत ते काही धोरणात्मक आहेत, टाउन प्लॅनिंगचे काही विषय आहेत, महसूलचे काही विषय आहेत, आरोग्यविषयक काही विषय आहेत जे पोचत नाहीत, तर त्या जनतेला साधारणतः तो येत नाही कार्यकर्त्यांकडे, पदाधिकाऱ्यांकडे आणि प्रलंबित आहे। तर असे काही विषय जे आहेत ना, तर त्या सगळ्या विषयांना एक व्यासपीठ मिळून एक सिंगल विंडो कसं आपलं असतं तशा पद्धतीने त्याच ठिकाणी त्याचा निपटारा होईल। आणि असं काही नाही आहे, आपलं सरकार असलं तरी सुद्धा आमदार आणि सगळी लोक
कायम घेतात, आता हे आमदार घेत नसतील. हे जे अधिकारी एवढ्यासाठी येतील ते सगळ्या लोकांना अपेक्षित जे काम आहे ते वेळेत होत नाही असं काही लोकांची तक्रार आहे. त्याच्यामुळे लोकांचं कामाचा निपटारा व्हावा. नाही आणि काही ठिकाणी असं होतं, एकच मिनिट क्लिअर करतो, काही ठिकाणी असं होतं एखादं प्रकरण आहे तर हा अधिकारी त्याचं नाव सांगतो, तो अधिकारी तिकडे प्रलंबित सांगतो, तर समोरासमोर त्याचं एक सोडवणूक होऊन जाईल की बाबा का होत नाहीये, मग आमचा असा नियम झाला. यात जो वेळ जातो ना तो वेळ त्यातला वाचाय. नाही, प्रशासनावर पालकमंत्र्यांचा वचक आहे. एखाद्या घटनेमध्ये समजा अपेक्षित कार्यवाही झाली नाही तर आमच्या पालकमंत्र्यांनी हिंमत दाखवून तसं अधिकाऱ्यांना सुद्धा स्पष्ट त्या ठिकाणी जाब विचारला आणि ती गोष्ट करायला लावली. आणि त्याचं तुम्ही हे बघितलातच की त्याची फलनिष्पत्तीकडे गेलाय तो विषय. अशा अनेक विषय होतात. दुसरं रस्त्यांचा विषय जर साहेब तुम्ही माहिती घेतलात तर हजारो कोटीचे नवीन रस्ते आणि सगळं चांगलं हे आहे. अर्थात तुमचा दुसरा प्रश्न आहे काही रस्ते खराब होतात तर थोडासा कंत्राटदारांचा दोष असू शकतो, त्या काही गोष्टी आम्ही मान्य करू. पण पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्यानंतर जिल्ह्यामध्ये कधी नव्हे एवढा सार्वजनिक बांधकामचा निधी आला, अनेक रस्ते पूर्ण झाले. यातला असा विषय होता, वर्ष झाल्यानंतरची प्रेस होती आणि त्या प्रेसमध्ये असं सरळ होतं की निवडणुका लढायला तुम्ही सिद्ध आहात का. मी असं म्हणालो की 918 बूथवर आमची तयारी झालेली आहे. मग निवडणुका महायुतीत होतील की कशात होतील. महायुतीत झाल्या तर महायुतीत, मग 16 झाल्या तर लढणार ना, मग असा तो विषय होता. त्यामुळे तो पत्रकारांच्या ह्याच्यातून लिहिण्यात ना पत्रकारांनी काय चुकीचं लिहिलं असं नाही, काय प्रत्येकाने अर्थ वेगवेगळा काढला. म्हणजे तुम्ही सोबळाचा नारा दिला नाही, चालत राहतो असं लोकसभेला पण आम्ही सांगितलं. पूर परिस्थितीबाबत पालकमंत्री पूर्ण सख्य होते. ओरोसला आणि इकडे सगळं जो पूर झाला त्या पुराच्या इथे ते पूर्ण म्हणजे जरी तुम्हाला काय इथे येऊन फोटो काढला नाही तरी आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून सगळेजण ऑनफिल्ड होतो. 6 अनुदान जे 5-5 हजाराचं मिळतं ते त्या आठवड्याभरात मिळालं. त्यानंतर सगळ्यांचे प्रस्ताव घेतले, शेतीचे प्रस्ताव घेतले आणि ते तातडीने वरती पाठवले. 108 काहीतरी प्रस्ताव होते, त्याचं हे पण आहे. त्यामुळे असं काही नाहीये. आपल्या जिल्ह्यात रोजगार नसल्यामुळे आमची मुलं गोव्यामध्ये जातात आणि गोव्यातल्या शिपला कंपनीकडनं स्थानिक गोव्यातल्या लोकांचं आपल्याही जिल्ह्यातले अनेक जे युवक आहेत 70% युवक आहेत त्यांना आसाममध्ये ट्रान्सफर त्यांची केलेली आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेशमध्ये आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या आपल्या मुलांवर आज बेरोजगारीचं संकट आलेलं आहे. गोव्याच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचं लक्ष घेतलं, आमदारांनी वेधलेलं आहे. ह्या मुलांसाठी तुम्ही भाजप म्हणून त्यांच्या पाठीशी राहणार आहात का? 100% येते 2-4 दिवसाचं साहेब आपण प्रमोद सावंतांशी बोलणं झालं सकाळी, साहेबांचं चालू आहे. त्यामुळे त्या मुलांच्या पाठीमागे 100% भारतीय जनता पक्ष राहणार. साहेब त्यांनी युनियन केलं म्हणून त्या लोकांना ट्रान्सफर करते युनियन मोडीत काढण्यासाठी. त्यांचा तर इंटरनल प्रश्न काय माहित नाही, पण अजून कोणाशी बोलू, पण सीएमसी तर बोलणं झालं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.